माणूस नाही, श्रद्धेच्या नावावर तुमचा फायदा घेणारा नरा. दत्तूबाबांच्या भोंदूगिरीवर अनुचा प्रहार. मी संसार माझा रेखिते या मालिकेमध्ये दंदोबाबांचं नाटक अनु आणणार सर्वांसमोर. दंदोबाबा अनुच्या जवळ जाताना दिसत आहेत. तिला स्पर्श करायचा प्रयत्न करत आहेत, पण अनुने ह्यावेळी सहन करून नाही घेतलं. तिने दंदोबाबांवर वार करून त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. एवढंच नाही तर तिने त्यांना सरपटत बाहेर आणलं आणि स्त्रियांच्या हवाले केलं आहे. आणि सर्व स्त्रियांनी दंदोबाबांना मिळून चपलीने मारलं आणि त्याचं तोंड सुद्धा काळं केलं. अनुने धाडस दाखवून दंदोबाबांचं कारस्थान सर्वांसमोर आणलं. आता दंदोबाबांचा खरा चेहरा सर्वांसमोर आणल्याच्या नंतर मालिकेमध्ये कुठलं नवीन वळण पाहायला मिळणार आहे हे तुम्हाला मी संसार माझा रेखिते ही मालिका पाहूनच समजेल. आणि अजून असे लेटेस्ट अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.